विधात्याला पडलेलं एक सुंदर स्वप्न म्हणजे प्रेम, जे कधी जुळून येईल हे कधीही सांगता येत नाही. एक दिवस अचानक तिची नजर त्याच्याकडे जाते. एक दिवस अचानक तिची नजर त्याच्याकडे जाते आणि तिला वाटतं की हाच माझ्या स्वप्नातला राजकुमार. हा भावरंग, हा भावनांनी शृंगारांनी नटलेला रंग, भावनांचा भरलेला हा आवाज, मनामनातली गाणी, आशाताईंची वाणी, आशाताईंना हा मानाचा मुजरा आणि हे सुंदर गीत आज आम्ही आपल्यासमोर पेश करत आहोत.